नमस्कार, रुचकर मेजवानी स्मितामध्ये तुमचं स्वागत आहे। आज मी तुम्हाला एक मस्त सिंपल भाजी दाखवणार आहे, शेवेची भाजी। अर्धा वाटी सुकं खोबरं किसलेलं मी ते चांगलं भाजून घेणार आहे। मला शेव खूप आवडते। आय एम जस्ट गोना हॅव दिस। कुरकुरीत, छान तिखट। खोबरं छान खरपूस भाजलेलं आहे। मिक्सर मध्ये घालून घेते मी। 2 कांदे लांबट चिरलेले मीडियम साइजचे ते आता परतून घेणार आहे मी। हे छान ब्राउन झालेलं आहे। आता त्याच्यात आपण तेल घालून त्याला कुरकुरीत करून घेऊया। नॉर्मली मी कांदा परतताना आधी तेल घालत नाही, कारण मग कांदा परतायला खूप वेळ लागतो। आधी मी तो छान कोरडा भाजून घेते। तो ब्राउन झाला की मग त्याच्यात तेल घालते आणि मग कुरकुरीत करून घेते। कांदा छान खरपूस भाजलेला आहे। आता आपण हे मिक्सर मध्ये घालून घेऊया आणि त्याच्यात आपण आता अर्धा इंच आलं आणि 3 मोठ्या पाकळ्या लसूण, तर हे घालून आपण वाटून घेऊया। ह्याच्यात आपण थोडंसं पाणी घालून घेऊया। हे छान बारीक वाटलेलं आहे। आता आपण पुढची कृती करूया। मी आता एका कढाईत 4 ते 5 टेबलस्पून तेल गरम करून घेणार आहे। गॅस एकदम बारीक करून त्यात आपण 1.5 टीस्पून गरम मसाला, 1 टेबलस्पून चिली पावडर आणि थोडीशी हळद ह्याच्यात घालणार आहे। आता ह्याच्यात आपण वाटप घालणार आहोत। लसणीचा कच्चा वास जाईपर्यंत आपण हे परतून घेऊया। आमच्या ऑफिसमध्ये एक गुजराती मुलगा होता, ज्याची आई अप्रतिम जेवण बनवायची आणि तिने एकदा माझ्यासाठी शेव भाजी पाठवली होती गुजराती स्टाईलमध्ये। गोडूस जेवण जनरली कोणाला आवडत नाही, म्हणून मी ही रेसिपी थोडीशी ट्विस्ट केली आणि त्याला मटणाचा मसाला घालून मस्त शेव भाजी तयार केली आणि ती सगळ्यांना एवढी आवडली होती, म्हणून म्हटलं की ही रेसिपी तुम्हालाही दाखवावी। जरा वेगळी आहे। पाव, कांदा आणि शेव भाजी मस्त लागतं। लसणीचा कच्चा वास गेलेला आहे। आपण आता त्याच्यात पाणी घालूया। मिक्सर मध्ये थोडा मसालाही उरलेला आहे, तेही पाणी आपण त्याच्यात घालून घेऊया। मला हा रस्सा जरा पातळ आवडतो आणि ह्याच्यात आता मीठ घालून मी ह्या रश्श्याला एक छान उकळी देणार आहे। ह्या रश्श्याला छान तेलाचा तवंग येतो, तोही फार सुंदर दिसतो। रश्श्याला छान उकळी आलेली आहे। गॅस बंद करूया आणि जस्ट बिफोर सर्विंग, म्हणजे तुम्ही वाढायच्या आधी शेव आणि कोथिंबीर घालून सर्व करायचं आहे आपल्याला। हा रस्सा मी आता एका सर्विंग बोलमध्ये काढून घेते आणि आता ह्याच्यात मी जाडी शेव घालणार आहे। तुम्हाला जर पिवळी शेव मिळाली ती छान दिसेल। मला तिखट आवडतं म्हणून मी तिखट शेव वापरायला घेतलेली आहे। आणि आता ह्याच्यावर छान कोथिंबीर घालून गार्निश करून घेऊया। शेव भाजी तयार। थंडीचे दिवस आहेत, ही डिश नक्की ट्राय करून पहा आणि मला कळवा। अशा छान छान प्रादेशिक रेसिपीजसाठी रुचकर मेजवानीला सबस्क्राइब करा।